नमस्कार, अक्षय थाळी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। मागच्या भागात थालीपीठाची भाजणी कशी करायची हे आपण पाहिले होते। आता थालीपीठ कसे करायचे हे पाहू। भाजणीचे थालीपीठ करण्यासाठी मी 4 वाट्या भाजणी घेतली आहे। आता यामध्ये आले, लसूण व मिरची याचे वाटण 2 चमचे घालू। या वाटणात मी मीठ घातले होते। यात अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालू। 2 काकड्या किसून घेतल्या आहेत, त्या या पिठामध्ये घालू। थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू। आता हे मिसळून घेऊ। यात 3 चमचे तेल घालू, म्हणजे थालीपीठ खुसखुशीत होतात। आता थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घेऊ। या पिठामध्ये काकडीऐवजी तुम्ही बारीक चिरलेला कांदा, किसलेला मुळा, किसलेला दुधी भोपळा, किसलेले गाजर घालू शकता, म्हणजे थालीपीठ चविष्ट होतात। पीठ मळून झालेले आहे। लगेच थालीपीठ करायला घेऊ। पीठ जास्त वेळ भिजत राहिले तर थालीपीठ चिकट वातड होतात। आता एक स्वच्छ सुती पांढरे फडके ओले करून पोळपाटावर अंथरावे। मळलेल्या पिठाचा गोळा घेऊन तो या फडक्यावर थापून घ्यायचा आहे। थालीपीठ हे चपातीपेक्षा थोडे जाड पण भाकरीपेक्षा कमी जाडीचे करावे। थापून झाल्यावर त्याला बोटाने भोके पाडावीत, म्हणजे थालीपीठ चांगले भाजले जाते। तवा तापलेला आहे, त्याला थोडे तेल लावून घेऊ। आता हे फडके उचलून तव्यावरती भाजण्यास घालू। थोडे तेल सोडू। थालीपीठावर झाकण ठेवून दोन्ही बाजूने चांगले भाजावे। थालीपीठ भाजून झाले आहे, ते एका ताटात काढून घेऊ व खाण्यास देऊ। थालीपीठे गरमागरम चांगली लागतात। यावर लोण्याचा गोळा घालू व दह्याबरोबर खाण्यास देऊ। याप्रमाणे इतर थालीपीठे करून घेऊ। आता थालीपीठ थाळी कशी करायची ते पाहूया। थालीपीठ थाळीमध्ये आपण थालीपीठ, चवळीची उसळ, लोणी, ताक, वरण, भात व टोमॅटोची कोशिंबीर करणार आहोत। सर्वप्रथम कुकर लावून घेऊ। यामध्ये डाळ, तांदूळ व चवळी शिजण्यास लावू। त्यासाठी एका डब्यात मी 1 वाटी चवळी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे। त्याच्यात 2 वाट्या पाणी घातलेले आहे। दुसऱ्या डब्यात 1 वाटी तांदूळ घेतले आहेत, ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत। त्यात 2 वाट्या पाणी घातले आहे। चवीप्रमाणे मीठ घातले आहे। तिसऱ्या डब्यात अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे, ती 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे। त्याच्यात 1.5 वाटी पाणी घातले आहे। हळद, हिंग व थोडे तेल घातले आहे। चवीप्रमाणे मीठ घातले आहे। आता हे कुकरला लावून शिजवून घेऊ। कुकर झालेला आहे, चवळी शिजलेली आहे। त्याच्यामधील जादा पाणी काढून घेऊ व उसळ करायला घेऊ। त्याच्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालू। तेल तापले म्हणजे त्याच्यात 1 मोठा कांदा बारीक चिरून घालू। कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊ। आता त्यामध्ये शिजलेली चवळी घालून 2 चमचे सातारी लाल तिखट घालू। थोडे मीठ घालू व परतून घेऊ। तुम्हाला आवडत असेल तर याच्यात गोडा मसाला, धना जिरा पावडर घालू शकता। उसळीला वाफ आली आहे, गॅस बंद करून झाकण ठेवू। उसळ तयार आहे।
आता वरण करून घेऊ. डाळ चांगली घोटून घेऊ. एका पातेल्यात तेल घालू. तेल तापले म्हणजे त्यात मोहरी, जिरे, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता घालून फोडणी देऊ. वरणाला उकळी आल्यावर गॅस बंद करू. वरण तयार आहे. तोंडी लावण्यासाठी टोमॅटोची कोशिंबीर केली आहे. आता थाळी तयार करू. ताटामध्ये थालीपीठ, चवळीची उसळ, लोणी, टोमॅटो कोशिंबीर, ताक, वरण आणि भात वाढले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.